तर आपण बघितलं की वेगवेगळ्या ठिकाणी त्यातले वेगवेगळे एजंट्स सेंट्रिपेटल फोर्स आपल्याला देत असतात. वेन प्लॅनेट्स रिव्हॉल्व राउंड द सन, द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन देम इट गिव्ह द सेंट्रिपेटल फोर्स. While a vehicle is taking a turn along a horizontal track, then the friction gives the centripetal force. आणि हे पण बघितलं की when the roads are banked, additional centripetal force is available in the form of the component of normal reaction. In case of conical pendulum, we saw that the tension in the string gives the centripetal force. आता अजून एक विषय आहे तो म्हणजे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. व्हर्टिकल सर्क्युलर मोशन ह्या दोन प्रकारच्या असतात. अ व्हर्टिकल सर्क्युलर मोशन विच इज कंट्रोल्ड मोशन सच ॲज अ जायंट व्हील और सिमिलर गेम, नाही का. जायंट व्हीलमध्ये काय असतं, एक लोखंडी स्ट्रक्चर असतं आणि ते लोखंडी स्ट्रक्चर गोल फिरत असतं. गोल फिरणाऱ्या लोखंडी स्ट्रक्चरला फिरवण्यासाठी वेगळी मोटार तिथे लावलेली असते. तर याच्यामध्ये स्पीड कॅन बी केप्ट कॉन्स्टंट और कॅन बी इन्क्रीज्ड. सो ही एक झाली ती झाली कंट्रोल्ड व्हर्टिकल मोशन, जी आपण डिटेलमध्ये नाही शिकणार. कंट्रोल्ड दुसरी ही आहे की व्हर्टिकल सर्क्युलर मोशन कंट्रोल्ड ओनली बाय ग्रॅव्हिटी. कंट्रोल्ड सर्क्युलर मोशन व्हर्टिकल सर्क्युलर मोशन विच इज कंट्रोल्ड ओनली बाय द ग्रॅव्हिटी. म्हणजे एकदा आपण लोएस्ट पॉइंटला त्याला एनर्जी प्रोव्हाइड केली आणि पुढचं काम आपोआप त्यांनी केलं. म्हणजे एक थोडंसं एक्झाम्पल दाखवायला हरकत नाही. पाण्याची बकेट आहे, वर्ल्ड व्हर्टिकली, त्यातलं पाणी सांडत नाही, अशा प्रकारे ती मोशन असते. सेंट्रिपेटल फोर्स जो असतो त्याच्यामुळे ते पाणी सांडत नाही तिथे. डेमॉन्स्ट्रेटिंग वाय वॉटर स्टेज इन द बकेट. फ्लिपिंग फिलिंग. Good morning. Today we are going to demonstrate why water stays in a bucket which is revolving in a vertical circle. Flippin' physics. Okay. Does that actually work? Yep. Here we go. Wow, the water does stay. हॅव यू सीन दिस? की याच्यामध्ये आपण त्या लोएस्ट पॉइंटला त्याच्यामध्ये एनर्जी भरली लोएस्ट पॉइंटला, आणि नंतर मग ती बकेट त्यांनी ती व्हर्टिकल सर्कल पूर्ण केला, आणि त्या व्हर्टिकल सर्कल पूर्ण करत त्यातलं पाणी सुद्धा सांडलं नाही. तर ही जी मोशन आहे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन कंट्रोल्ड ओनली बाय ग्रॅव्हिटी, याचा आपण थोडा अभ्यास करणार याच्यामध्ये. इन दिस केस we initially supply the necessary energy at the lowest point, then onwards entire kinetics is governed by the gravitational force, and during this motion there is interconversion of kinetic energy and gravitational potential energy. तर याचं आपण इक्वेशन शोधून काढणार आहोत. याच्यामध्ये ते जे काही टेन्शन असतं त्या टेन्शनचं इक्वेशन किंवा ज्या काही रिक्वायर्ड व्हेलॉसिटीज लागतात त्या रिक्वायर्ड व्हेलॉसिटीज या गोष्टी. सो इथे अशा प्रकारे आपल्याला एक रिव्हॉल्विंग अशा प्रकारचा बॉब दाखवला आहे. म्हणजे एक वेट आहे आणि इट इज टाईड टू अ स्ट्रिंग, अँड देन इट शोज अ बॉब विच इज टाईड टू अ practically massless, inextensible, flexible string. It is whirled along vertical circles so that the bob performs vertical circular motion and the string rotates in a vertical plane. At any position of the bob, there are only two forces acting on the bob. One is the weight acting vertically downwards and the force due to tension along the string, which is directed along the string and towards the center. Its magnitude changes periodically with time and location. It's a non-uniform circular motion. That means the speed of the bob will change. Speed of the bob will change with the time and location.
So we will consider three conditions: the uppermost, lowermost, and horizontal condition. जरा एकच मिनिट आहे, म्हणजे खालच्या मुलांना जरा ओरडून येतो शेजारच्या बिल्डिंग मध्ये, खूप आवाज करतात. एकच मिनिट. ठीक आहे ठीक आहे. Yes. So we'll consider three cases. One is the uppermost, then the lowermost, and then in the middle. आणि तसंच जसं आपण याच्यात दरवेळी करतो की फ्री बॉडी डायग्राम काढायची आणि फोर्सेसची इक्वेशन्स लिहायची. सो तू पण माझ्याबरोबर केलंस तरी चालेल. सर्कल, या सर्कलच्या अराउंड सगळी ती मोशन होणार आहे, व्हर्टिकल सर्कल. आणि आत्ता जी आपण कंडिशन कन्सिडर करणार आहोत ती अपरमोस्ट कंडिशन. सो द बॉब इज हिअर, देन दिस इज द स्ट्रिंग टाइड to the bob. The radius of this string is r and the mass of the bob is m. So you can see that the forces acting here, one is the weight. Weight will always act in a downward direction. Yes. And the tension will always be towards the center. Center. Correct. So tension TA म्हणूया याला. Let us consider this position to be A. So at position A, what are the various forces? Necessary centripetal force mVA square upon R is provided by mg plus TA. बरोबर केले? mg plus TA, where TA is the tension. आता ही सर्क्युलर मोशन जर पॉसिबल व्हायची असेल तर हे टेन्शन नॉन झिरो पाहिजे. हो. कारण टेन्शन झिरो झालं तर मग तो दोरा खालीच पडेल आणि सर्क्युलर मोशन होणार नाही. सो TA शुड बी ग्रेटर दॅन झिरो. सो ॲट लिमिटिंग कंडिशन TA इज झिरो, म्हणजे ॲक्च्युली इट शुड बी ग्रेटर दॅन झिरो, पण आपण लिमिटिंग कंडिशन झिरो ठेवूया. मग काय आलं बघा, mVA स्क्वेअर अपॉन R इज इक्वल टू mg. एक m कॅन्सल झाला आणि VA ऑलरेडी आपण एक फॉर्म्युला एकदा लिहिलेला होता की VA इज इक्वल टू रूट RG. रूट RG. काही ठिकाणी तिथे म्यू आला होता, काही ठिकाणी टॅन थिटा आला होता. इथे येस म्यू आर, सॉरी रूट RG. दिस इज द मिनिमम वेलॉसिटी. म्हणजे वेलॉसिटी याच्यापेक्षा खाली गेली तर तो दोरा खाली पडणार आहे. VA मीन. सो दिस इज द मिनिमम वेलॉसिटी दॅट इज रिक्वायर्ड ॲट द टॉपमोस्ट पोझिशन. ठीक आहे. आता लेट अस कन्सिडर ॲट द लोअरमोस्ट, ॲट B, ॲट द लोअरमोस्ट पोझिशन. At the lowermost position, if you look at it, the weight mg of the string is acting in the downward direction. But now the tension in the string is acting in the upward direction. Okay? Yes. So this is your TB, you can say TB. So necessary centripetal force is provided by TB minus mg. TB. Yes. Yes.
So mvb square upon r, mvb square upon r, that is equal to tb minus mg, tb minus mg. While coming down, आता बघा काय होत आहे. We know the energy conservation law, हो. which states Yes. that energy can neither be created nor be destroyed, it can only be converted from one form to another. तर ह्या ज्या दोन हाईट्स आहेत ना, त्या दोन हाईट्स मध्ये किती फरक आहे? म्हणजे ही त्याची जी पोझिशन ए आहे ती पोझिशन ए आणि जी पोझिशन बी आहे ती पोझिशन बी, याच्यात किती उंचीचा फरक आहे? नीट नीट विचार करून सांग. जर स्ट्रिंग एल पकडते तर 2L. 2r, हा म्हणजे आर पकडला आपण रेडियस मध्ये ना हो, त्याला, आर R. म्हणजे 2R. 2r. करेक्ट, एक्झॅक्टली 2r चा फरक आहे. म्हणजे वर्ण खाली येताना, आणि समजा आपण असं कन्सिडर करू की तो अँटी क्लॉकवाईज दिशेत फिरतोय, तर असा इकडनं वर्ण खाली येताना त्याच्या पोटॅन्शियल एनर्जी मध्ये लॉस होईल. हो, नाही का? उंची कमी झाली म्हणजे पोटॅन्शियल एनर्जी मध्ये लॉस झाला. लॉस होईल. बरोबर. And this loss in potential energy will be converted into kinetic energy. म्हणजे येस. it is converted into gain in the kinetic energy. Yes. So we बरोबर. can write Accelerate loss झालं. in P, yes, by energy conservation law. Loss in the potential energy, loss in EP is equal to gain, growth nahi, gain in kinetic energy, ek. Okay nahi? Now we know the formula ki loss in EP, mgh हा फॉर्म्युला आहे ना, ओके नाही, पोटेन्शियल एनर्जीचा. मग mg इंटू h किती आहे इथे? 2r आहे ना. हो. हा, हो. म्हणजे लॉस इन पोटेन्शियल एनर्जी इज mg इंटू 2r इज इक्वल टू गेन इन कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी किती झाली? हाफ एम व्ही बी स्क्वेअर, हाफ एम व्ही बी स्क्वेअर इज द कायनेटिक एनर्जी ॲट धिस पॉइंट. हाफ एम व्ही बी स्क्वेअर मायनस हाफ एम व्ही ए स्क्वेअर. पण व्ही ए मीन माहिती आहे आपल्याला किती आहे? रूट आर जी. ओके नाही, मग त्याच्यावरनं आपल्याला व्ही बी काढता येईल बघ इथे. म्हणजे 2mgr, 2mgr इज इक्वल टू 1/2 mvb स्क्वेअर मायनस 1/2 m va स्क्वेअर किती आहे? रूट आर जी. म्हणजे ती अर्थात मिनिमम आहे. मग त्याचा स्क्वेअर किती येईल? आर जी येईल. आर जी, येस. देन यू सॉल्व दिस. मग काय येईल? काय आता, या हाफ एम जी आरला इकडे पलीकडे पाठवूया. मग 2mgr प्लस हाफ mgr, ओके नाही, इज इक्वल टू 1/2 m vb स्क्वेअर. आता 2 प्लस हाफ किती येईल? इथे साईडला करून बघू आपण. 2 प्लस हाफ, 2 म्हणजे 4/2 ना, हो, आणि 1/2 म्हणजे 5/2, ओके नाही. 2 प्लस हाफ म्हणजे 5/2 ना. येस. 2 आणि अर्धा म्हणजे अडीच, अडीच म्हणजे 5/2. 5/2. हा, 5/2 mgr इज इक्वल टू 1/2 m vb स्क्वेअर. mm कॅन्सल केले दोन्हीकडनं, 2 कॅन्सल केले. vb स्क्वेअर इज 5 mgr, vb स्क्वेअर इज 5 mgr. सॉरी, m गेला, 5 5gr. हा, 5gr किंवा 5rg. मग अशी rg म्हटलं तर आपण rgच म्हणू. दॅट्स वाय vb इज इक्वल टू रूट 5rg. दॅट इज इक्वल टू रूट 5 टाइम्स va, ओके नाही. येस. म्हणजे आता रूट 5 किती येईल? साधारण 2 पॉइंट काहीतरी येईल ना, कारण रूट 4 2 आहे. रूट 5 अजून थोडंसं वरती काहीतरी येईल. म्हणजे हा, खाली येईस तो व्हेलॉसिटी बघ की साधारण डबल पेक्षा थोडी जास्त झाली. अँड दिस गेन इन कायनेटिक एनर्जी, this gain in kinetic energy is due to the loss in potential energy during this activity. Yes. okay. मग खाली वेग वाढला
किंवा उलट पण खाली जास्त वेगाने सोडलं त्याला तर मग वरतीचा आवश्यक वेग असेल तर ती व्हर्टिकल मोशन पूर्ण होईल. तर म्हणजे जर द व्हेलॉसिटी ॲट द टॉप मोस्ट रूट आर जी असेल तर खालची व्हेलॉसिटी रूट फाय आर जी. आता याच्यावरनं आपल्याला टी बीची पण व्हॅल्यू काढता येईल, टेन्शनची. टी बी ची पण व्हॅल्यू काढता येईल. कशी काढता येईल ती व्हॅल्यू टी बीची? ह्याच्यात जर आपण ते घातली व्ही बीची व्हॅल्यू एम व्ही बी स्क्वेअर अपॉन आर, इथे व्ही बीची व्हॅल्यू घातली आपण, किती घातली? रूट फाय आर जी. तर एम इंटू फाय आर जी, हो की नाही, फाय आर जी अपॉन आर इज इक्वल टू टी बी मायनस एम जी. आणि मग ते आलं टी बी इज इक्वल टू आर आर कॅन्सल झाले काय, फाय एम जी प्लस एम जी म्हणजे किती झालं? 6 एम जी ना. येस. 6 एम जी म्हणजे आणि वरती टी ए आपण ऑलमोस्ट 0 मानला होता ना, म्हणजे लिमिटिंग केसचा. हां, तर जर म्हणजे वर जर टेन्शन 0 असेल तर खाली टेन्शन 6 एम जी. थोडक्यात टी बी मायनस टी ए 6 एम जी. आता तू म्हणशील की टी ए 0 आहे. नाही, टी ए 0 पेक्षा जास्त पाहिजे असं आपण म्हटलं होतं, ओके नाही. दॅट इज द मिनिमम, दॅट वॉज द मिनिमम रिक्वायरमेंट ऑफ द टेन्शन, दॅट इज 0. इन प्रॅक्टिस इट कॅन बी मोअर. सो इन दॅट केस टी बी मायनस टी ए इज इक्वल टू 6 एम जी, की सगळ्यात टॉपमोस्ट पॉईंटचं टेन्शन आणि सगळ्यात बॉटम मोस्ट पॉईंटचं. तर बॉटम मोस्ट पॉईंटला जे टेन्शन आहे ते 6 एम जी इतक्या यांनी ते टेन्शन जास्त असेल वरच्यापेक्षा. आता अजून एक त्याच्यामध्ये आहे की तो म्हणजे हा मिडल पॉईंट. डायग्राम कॉपी करून घेऊ होता. तू हे माझ्याबरोबर लिहितोयस वहीमध्ये? हो हो, झालं. मग झालं का थांबू? 2 मिनिट फक्त हे टीबीची व्हॅल्यू काढतो. चालेल चालेल, ते लिही आणि सांग मला झालं की. झालं. ओके, झालं. हो. छान. मग आता त्यातली मिडल पोझिशन आपल्याला हवी ॲट दिस पोझिशन, ओके. लेट अस कॉल दिस पोझिशन एज सी. आता इथे असा फिरत फिरत तो इथपर्यंत आला बरं का. काय इकडचे पण घेऊन चालली असते आपल्याला, ठीक आहे, काय फरक नाही पडत. इथे आता टेन्शन किती आलं बघ. टेन्शन इज ऑलवेज टुवर्ड सेंटर, हो की नाही, असं म्हटलं आपण, डी सी. अँड वेट इज ॲक्टिंग इन द डाउनवर्ड डायरेक्शन, एम जी. इथे अशा प्रकारचं आहे ते. मग आता काय, हाऊ मच इज द हाईट डिफरन्स बिटवीन द टू? आर. यातला हाईटचा फरक किती? आर आहे ना, ओके नाही. मग इथली जी पोटॅन्शियल एनर्जी असेल ती इथल्या पोटॅन्शियल एनर्जीपेक्षा एम जी आरनी कमी असेल, हो की नाही. हो. हां, तर पहिल्यांदा आपण इक्वेशन लिहू त्याचं की 1/2 एम व्ही सी स्क्वेअर 1/2 का नाही, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. एम व्ही सी स्क्वेअर अपॉन आर is provided by the tension TC, by the tension TC. And again ती मगासारखं की loss in PE is equal to gain in KE. गेन इन के, त्याच्यावरनं आपल्याला ते मिळेल लॉस इन पी एम जी आर ना. आता इथे म्हणजे ह्याच्यापेक्षा इथे येईपर्यंत आरनी त्याची पोटॅन्शियल एनर्जी कमी झाली आहे. आणि गेन म्हणजे
हाफ एम व्ही सी स्क्वेअर मायनस हाफ एम व्ही ए स्क्वेअर. ओके नाही, मग एम जी आर इज इक्वल टू हाफ एम व्ही सी स्क्वेअर अननोन आहे ते इंटू हाफ एम व्ही ए स्क्वेअर रूट आर जी आपल्याला माहिती आहे. हो. व्ही ए इथे वेलॉसिटी रूट आर जी आहे, इथे आपण रूट फाय आर जी काढली आणि इथली आपल्याला काढायची आहे. आता मग एम आर जी म्हणजेच एम जी आर आर जी ते काही असेल. मग आता एम जी आर प्लस हाफ एम जी आर इज इक्वल टू हाफ एम व्ही सी स्क्वेअर 1 आणि अर्धा म्हणजे झालं दीड म्हणजे 3/2. 3/2 एम जी आर इज इक्वल टू हाफ एम व्ही सी स्क्वेअर. एम एम कॅन्सल केला, आर आर कॅन्सल केला. व्ही सी स्क्वेअर इज 3 आर जी अँड दॅट्स वाय व्ही सी इज इक्वल टू √3 आर जी. म्हणजे इथली वेलॉसिटी √3 टाइम्स जास्त इथल्या वेलॉसिटीपेक्षा, म्हणजे 1.73 √3ची व्हॅल्यू आहे. इतक्या पटीने ते व्हेलॉसिटी वाढले. जर टेन्शनमध्ये ते आपण इक्वेशन घातलं तर आपल्याला टी सी मिळेल एम व्ही सी स्क्वेअर म्हणजेच इंटू 3 आर जी अपॉन आर. एक आर गेला म्हणजे थोडक्यात 3 एम जी. इथलं टेन्शन आलं 3 एम जी. म्हणजे इथलं टेन्शन जर 0 असेल टी ए तर इथलं टी सी जे असतं ते 3 एम जी असतं आणि इथलं टी बी जे असतं ते 6 एम जी असतं. तर हा सगळा टेन्शनचा आणि व्हेलॉसिटीचा खेळ आहे. हे कधी की व्हर्टिकल सर्क्युलर मोशन विच इज गव्हर्न ओनली बाय द ग्रॅव्हिटेशन. हां, जे आपण जे मेरीगो नाही काय म्हणतात त्याला, तो व्हील असतं जायंट व्हील वगैरे असेल त्याच्या बाबतीमध्ये हे अप्लाय होणार नाही, कारण त्याच्यासाठी ते जायंट व्हील रोटेट करणारं वेगळी मोटार असते. इथे असं नाही. इथे आपण फक्त इथे या खालच्या पॉईंटला त्याला एनर्जी सप्लाय करतो आणि बाकीची मोशन तो आपली जेव्हा कंप्लीट करतो तेव्हा अशा प्रकारची इक्वेशन्स आपल्याला मिळतात. आलं लक्षात? येस. ओके. आता याचीच काही थोडीशी व्हॅरिएशन्स आहेत ती बघूया आपण याच्यामध्ये अजून. व्हर्टिकल सर्क्युलर मोशनची व्हॅरिएशन्स. ओके, तर हे झालं, हे पण झालं. इक्वेशन 1.15 इज इंडिपेंडेंट ऑफ व्ही अँड आर. टी ए कॅन नेव्हर बी एक्झॅक्टली इक्वल टू 0. सो टी बी विल बी ऑलवेज ग्रेटर दॅन 6 एम जी. कारण टी ए हे कधी 0 असणार नाही, काहीतरी व्हॅल्यू असेल, त्याच्यामुळे टी बी 6 एम जी पेक्षा जास्त असेल. नन ऑफ द पॅरामीटर्स आर कॉन्स्टंट ड्युरिंग सच अ मोशन. म्हणजे सगळ्याच गोष्टी बदलत आहेत. लिनियर स्पीड बदलतो इथे, फोर्सेस बदलत आहेत, फोर्सेसची डायरेक्शन बदलती आहे, अशी सगळी त्याच्यामध्ये गंमत चालू आहे. We can determine the position vector or velocity at any instant by using energy conservation, but as the function of the radius vector is not integrable, theoretically it is not possible to determine the period or frequency. However, experimentally the period can be measured. They give the minimum speeds, म्हणजे जे आपण √RG, √3RG आणि √5RG हे जे काढलेत हे मिनिमम स्पीड काढलेत, की असं नाही की हा एक्झॅक्ट असेल, पण ह्याच्यापेक्षा कमी जर झाला स्पीड तर मात्र ती व्हर्टिकल सर्क्युलर मोशन चालू शकते. इन रियालिटी वी हॅव टू कंटिन्युअसली सप्लाय. हां, आणि अजून एक गोष्ट की असं प्रत्यक्षामध्ये आपल्याला सतत एनर्जी सप्लाय करायला लागेल, कारण आपण इथे कन्सिडर करतोय की एअर रेझिस्टन्स आणि फ्रिक्शन 0 आहे, विच इज नेव्हर 0. करेक्ट. म्हणजे बघ ना, एखादं पेंड्युलमचं क्लॉक असतं, त्या पेंड्युलमच्या क्लॉकला आपल्याला किल्ली द्यायला लागते म्हणजे स्प्रिंग ती आपल्याला गुंडाळायला लागते. त्या स्प्रिंगमधली जी इलास्टिक एनर्जी आहे ती सतत जर त्याला सप्लाय करत राहिलं तरच पेंड्युलम ऑसिलेट करत राहील. नाहीतर मग एअर रेझिस्टन्स आणि हिंज मधल्या फ्रिक्शनमुळे आफ्टर सम टाइम इट विल स्टॉप. तर हे आपण काय लक्षात ठेवायचं की आयडियल कंडिशन्स ज्या असतात त्या प्रॅक्टिकल कंडिशनपेक्षा वेगळ्या असतात. आता अजून एक आहे, मास टाईड टू अ रॉड. मगाशी आपण तो स्ट्रिंगला टाय केला होता, त्यामुळे स्ट्रिंग मधलं टेन्शन कन्सिडर केलं. त्या स्ट्रिंग ऐवजी जर रॉड असेल एखादा, कन्सिडर अ बॉब टाईड टू
a practically massless and rigid rod and whirled along the circle. The basic difference between the rod and the string is that string needs some tension at all points, including the uppermost point. Thus, a certain minimum speed is necessary for the continuation of motion. रॉडच्या बाबतीमध्ये असं नाही, कारण रॉड स्वतः रिजिड आहे. हो. त्यामुळे रॉड काय खाली पडणार नाही, तो असं दोऱ्यासारखा. त्याच्यामुळे आपल्याला इथे जी अपरमोस्ट जी स्पीड हवी होती रूट आर जी, ती काय आता रिक्वायरमेंट शिल्लक नाही आपल्याकडे. ती 0 होऊन पण चालेल. म्हणजे इट शुड बी लिटिल बिट ग्रेटर दॅन 0, but the limiting value of the velocity at the uppermost point is now 0. Okay नाही? हां, हो. येस. येस. तर त्याच्यामुळे हे using similar mathematics, it is left to the readers to show that V lowermost minimum in this case is 2 root rg and V mean at the horizontal position is root 2 rg and the T lower and T upper 6 mg. म्हणजे ती कंडिशन, म्हणजे ती याची टेन्शनची कंडिशन न घेता या गोष्टी या सोडवून आपल्याला बघायला पाहिजेत आणि मग त्याच्यावरनं मग या गोष्टी करतात. ओके. आता अजून एक, द स्पियर ऑफ डेथ. ती वेल ऑफ डेथ पेक्षा वेगळं आहे. स्पियर ऑफ डेथ आहे म्हणजे पूर्ण तो असा व्हर्टिकल सर्कल पूर्ण करतोय. This is a popular show in circus. During this, a two-wheeler rider undergo rounds inside a hollow sphere. Starting with small horizontal circles, they eventually perform revolution along vertical circles. The dynamics of the vertical circular motion is same as that of the point bars tied to the string, except that the force due to tension is replaced by the normal reaction force. If you have seen this show, try to visualize that initially they are nearly horizontal circles. म्हणजे सेम डायग्राम आहे आपली, फक्त इथे काय होईल, फरक काय होईल की द टेन्शन इन द स्ट्रिंग विल बी रिप्लेस बाय द नॉर्मल रिॲक्शन. करेक्ट. आणि बाकी इक्वेशन सगळी सेम राहतील, फक्त नॉर्मल रिॲक्शन ही नॉन झिरो असली पाहिजे ही त्याची कंडिशन राहील. If you have seen this show, try to visualize it. The linear speed is more for larger circle, but angular speed is more for smaller circle. This is as per the theory of conical pendulum. तर या सगळ्याचे एक्झाम्पल्स आहेत व्हर्टिकल सर्क्युलर मोशनची. इथे काय आहे, व्हेकल ॲट द टॉप ऑफ द कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज. अशा प्रकारचा एक कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज आहे आणि त्याच्यावरनं ते व्हेकल मूव्ह होत आहे. shows the vehicle at the top of a convex overbridge, and during this motion, what are the various forces acting on the vehicle? The weight mg acting in the downward direction, the normal reaction acting in the upward direction. The resultant of these two must provide the necessary centripetal force. मग आता इथे centripetal force किती राहील? weight mg minus n. That will provide you the centripetal force mv square upon r. Yes. As the speed is increased, n goes on decreasing. Normal reaction is an indication of contact. जेव्हा नॉर्मल रिॲक्शन 0 होईल ना, तेव्हा हे असं व्हेकल फ्लाय ऑफ होईल. तर लिमिटिंग केस काय असेल की नॉर्मल रिॲक्शन तुमची 0 झाली. नॉर्मल रिॲक्शन 0 झाली म्हणजे व्हेकल असं हवेमध्ये उडलं, त्याचा जमिनीशी संपर्क तुटला. फॉर दॅट एम जी इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर अपॉन आर, एम एम कॅन्सल, अँड व्ही इज इक्वल टू रूट आर जी. बट दिस इज नॉट द मिनिमम स्पीड हिअर, दिस इज द मॅक्झिमम स्पीड हिअर. ओके ओके हो की नाही? येते का लक्षात? मगाशी त्या व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये तो जो होता तो मिनिमम स्पीड होता, की तो जर स्पीड नसेल तर तो खाली पडेल. आता इथे हा जर रूट आरजीच्या वरती गेला स्पीड, तर नॉर्मल रिॲक्शन 0 होईल, आणि नॉर्मल रिॲक्शन 0 झाली की ते व्हेकलचा रोड बरोबरचा कॉन्टॅक्ट ब्रेक होईल आणि व्हेकल हवेत उडेल. येस. So here it is V max, and in case of the mass tied to a string,
that is V mean. Expression is same, but the conditions are opposite. So Yes. all these are the vertical circular motion examples. Yes. Roller coaster is a common event in amusement park. During this ride, all the parts of vertical circular motion described above can be experienced. Major force that we experience during this is normal reaction. Those who have experienced this should try to recall the changes in the normal reaction experienced by us in the various part of the track. जे आपल्याला मजा येते की नाही, म्हणजे आपण हवेत उडतोय असं वाटतं किंवा आपल्याला जड असं वाटतं, दॅट इज बिकॉज ऑफ द चेंजेस इन नॉर्मल रिॲक्शन्स. आणि या नॉर्मल रिॲक्शन्स अशा प्रकारे, म्हणजे जे आत्ता आपण सगळ्या गोष्टी शिकलो त्याच्यातनं ते आपल्याला एक्सपिरियन्स करता येतं. What is expected to happen if one travels fast over a speed breaker? Why? आता सेम ओके नाही, आपल्याला फर्स्ट गिअर मध्ये गाडी का आणायला लागते किंवा सेकंड गिअर मध्ये ना, तर गाडी उडते ना, दणका बसतो आपल्याला. दणका का बसतो? तर आता आपण त्याचं Vmax आपण रूट RG क्रॉस केला तर आपली गाडी थोडीफार काय होईना हवेत उडते, आणि हवेत उडली की ती खाली आदळते, आणि खाली आदळली की मग आपल्याला तो दणका बसतो. काहीतरी काम चालू झालं इथे. How does the normal force on a concave suspension bridge change when a vehicle is traveling on it at a constant speed? आता उलट तुम्हाला हे कन्सिडर करा, कॉन्व्हेक्सच्या ऐवजी कॉन्केव्ह. एक्झाम्पल 1.6 हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. आत्ता सोडतो मी, याच्यावरती एक तुला हवा तर व्हिडिओ करून देईन मी, कारण आता वेळ जाईल आपला परत याच्यामध्ये. तर तो व्हिडिओ तू बघ, समजून घे, आणि मग ते नंतर सोडवायचा प्रयत्न कर. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे. आता यांना आपण काय ओरडू शकत नाही. मगाशी मुलांना ओरडलो मी. तर हे कॉस थिटा म्हणजे कॉसची व्हॅल्यू वगैरे पण ते लॉग टेबलनेच काढतात. काय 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 आता शेवटचा आन्सर थिटा इज इक्वल टू 148 डिग्री आलं, ते लॉग टेबलच काढायला लागतं. हा, ते लॉग टेबल निघाला. लॉग टेबल मध्ये आपल्याला साइन कॉस टॅन टेबल पण दिलेली असतात. ओके. हा, तिथे फक्त अँगल बघायचा आणि त्या अँगलचा काय म्हणतात कॉस किंवा साइन किती असतो ते लिहायचं. ओके. हिअर इट कम्प्लीट्स द फर्स्ट सेक्शन ऑफ द चॅप्टर विच वॉज रोटेशनल मोशन. दुसरा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया ॲज अन अनालॉगस क्वांटिटी ऑफ मास. म्हणजे मास आपण काय म्हटलं होतं की लिनियर मोशनमध्ये मास रिप्रेझेंट द इनर्शिया ऑफ मोशन. इनर्शिया म्हणजे जडत्व, ज्याला मराठीत म्हणतो की इट इज द क्वांटिटी विच ऑपोजेस द चेंज इन मोशन. म्हणजे जेवढा मास जास्त तेवढा दिस ऑपोजिशन टू चेंज इन मोशन ती जास्त असेल ना, तेवढी ती वस्तू हलवणं किंवा ती वस्तू थांबवणं अवघड जाईल. तर हा जो इनर्शिया आहे म्हणजे जडत्व आहे की इट इज अ टेंडन्सी टू ऑपोज चेंज इन मोशन. लिनियर मोशनमध्ये ती मासनी दिली जाते. अँग्युलर मोशन किंवा आता इथे रोटेशनल मोशन मध्ये हीच क्वांटिटी मोमेंट ऑफ इनर्शिया नी सांगितली जाते. आपण 11वी मध्ये याचं थोडंसं एक्झाम्पल बघितलंय की अँग्युलर व्हेलॉसिटी, अँग्युलर ॲक्सलरेशन म्हणजे ओमेगा आणि अल्फा. त्यामध्ये लिनियर मोशनमध्ये जो रोल फोर्स प्ले करतो तिथे इथे हा रोल जो प्ले करतो त्या क्वांटिटीला टॉर्क असं नाव देतो आपण. टॉर्क इज द फिजिकल एंटिटी विच कॉजेस द change in angular acceleration. Expression for linear momentum, force, kinetic energy include a mass as a common term. In order to have their rotational analogs, we need a replacement of mass. एक साधं सोपं उदाहरण आहे, फारच जरा थोडंसं सैद्धांतिक पातळीवर अगदी सोपं उदाहरण आहे. आपल्याला एखादं दार उघडायचं आहे, तर दार उघडताना आपण जेवढं ते बिजागरीपासून लांब अंतरावर फोर्स लावू तितकं उघडणं सोपं जाईल ना आपल्याला.
हो हो की नाही? बरोबर. म्हणजे सपोज दिस इज अ डोअर लाईक दिस, हम्म. इथे हिंजेस आहेत त्याला 2, आणि असा इथे डोअर आहे. तर हे ओपन करायचं. जर आपण इथे फोर्स लावला तर खूप जास्त फोर्स लावायला लागेल आपल्याला. येस. तोच जर इथे लावला आपण F2, तर F2 खूप कमी असेल ॲज कम्पेअर टू F1. म्हणजे येस. किती फोर्स लावायला लागेल, हा हा आपला ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे. तर ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून किती अंतरावर आपण फोर्स लावतोय त्याच्यावरती तो फोर्स किती लावायला लागेल हे अवलंबून असेल. हो. ओके. सो दॅट डज नॉट डिपेंड ओनली ऑन द मास ऑफ द डोअर. हां, त्या मासवर पण अवलंबून राहील की ॲल्युमिनियमचा दार असेल सहज उघडेल, लाकडाचा असेल तर अवघड जाईल. पण याच्याशिवाय दुसरी गोष्ट आहे की ज्याच्यावरती तो फोर्स हा डिपेंड करेल, अँड दॅट इज द डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन वेअर वी अप्लाय द फोर्स. आपण कुठे लावतोय फोर्स याच्यावर अवलंबून. Thus, the quantity analogous to mass includes not only the mass but also takes care of the distance-wise distribution of the mass around the axis of rotation. म्हणजे जी आपण क्वांटिटी शोधून काढायचा प्रयत्न करतोय, ॲनालॉगस इनर्शिया इन अँग्युलर मोशन, त्याला फक्त मास आपल्याला कन्सिडर करून आपलं काम नाही भागणार. त्याच्यापेक्षा अजून एक गोष्ट म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ मास अराउंड द ॲक्सिस ऑफ रोटेशन, हे आपल्याला कन्सिडर करायला लागेल. टू नो द एक्झॅक्ट रिलेशन, लेट अस डिराईव्ह द एक्सप्रेशन फॉर द रोटेशनल कायनेटिक एनर्जी विच इज सम ऑफ द ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जीज ऑफ ऑल इंडिव्हिज्युअल पार्टिकल. हा ॲनालॉग शोधून काढण्यासाठी आपण एक एक्सप्रेशन रोटेशनल कायनेटिक एनर्जीचं कन्सिडर करू. आणि हे जे आता लिहिणार आहोत आपण ते पुढच्या खूप साऱ्या डेरिव्हेशनमध्ये अप्लाय होईल. की कन्सिडर अ रिजिड ऑब्जेक्ट ऑफ एनी शेप. कन्सिडर अ रिजिड ऑब्जेक्ट ऑफ एनी शेप विच इज रिव्हॉल्विंग राउंड द ॲक्सिस ऑफ रोटेशन. कुठली अशा प्रकारची अशी रँडम अशा प्रकारची एक ऑब्जेक्ट आहे अँड विच इज रिव्हॉल्विंग अराउंड द ॲक्सिस ऑफ रोटेशन लाईक दिस. ती या ॲक्सिस ऑफ रोटेशन भोवती गोल फिरते, लेट अस से या दिशेने फिरते ओमेगा. ओमेगा. तर आपण इथे काय करतोय, एक्सप्रेशन फॉर रोटेशनल कायनेटिक एनर्जी. माझ्यावर लिहिणार असलास तर एक्सप्रेशन फॉर रोटेशनल कायनेटिक एनर्जी असं लिही पहिल्यांदी वरती हेडिंग. एक्सप्रेशन फॉर रोटेशनल कायनेटिक एनर्जी. के नुसतं लिहिलं तरी चालेल किंवा KE कुठल्याही प्रकारे लिहू शकतो आपण सिम्बॉल. एक्सप्रेशन फॉर रोटेशनल कायनेटिक एनर्जी. सो कन्सिडर अन ऑब्जेक्ट ऑफ एनी शेप अँड लेट द ऑब्जेक्ट इज मेड अप ऑफ n नंबर ऑफ स्मॉल पार्टिकल्स हॅव्हिंग मास m1 m2 अप टू mn. म्हणजे हे समजा पार्टिकल तुझं m1 आहे, हे समजा तुझं पार्टिकल m2 आहे, आणि करत करत हे mn आहे. असे n नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत. आता जेव्हा ही वस्तू गोल फिरते तेव्हा हे सगळे पॉइंट पण गोल फिरणार नाही का? पण ते गोल फिरताना वेगवेगळ्या रेडियसच्या सर्कलमध्ये फिरणार, हो की नाही? येस. They will revolve in a circles of varying radii. मग ते रेडाय आपण कन्सिडर करू. समजा हा R1 आहे रेडियस, हा R2 आहे रेडियस, आणि हा R3 आहे रेडियस. समजा हा Rn आहे, समजा हा nth पॉईंट कन्सिडर केला, Rn आहे रेडियस. तर या प्रत्येक पॉइंटच्या लिनियर वेलॉसिटीज पण वेगवेगळ्या असतील. येस. हां. सो कन्सिडर an object of any shape revolving with constant angular speed ओमेगा. वेलॉसिटी स्पीड नको म्हणूया, अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा.
पण लिनियर वेलॉसिटी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतील. हा जो मिड पॉइंट आहे त्याची लिनियर वेलॉसिटी 0च असेल ना, हो कारण बरोबर. तो स्वतःभोवतीच फिरेल. हो. म्हणजे पुन्हा आपण जर फॅनचं एक्झाम्पल घेतलं तर फॅनचा जो काही रॉड आहे मधला, त्या मधल्या रॉडच्या खालचा जो पॉइंट आहे हम्म. तो अजिबात ट्रान्सलेशनच करत नाहीये, तो जागच्या जागीच आहे. आणि जेवढं आपण त्या सेंटर पॉइंट पासून लांब जाऊ तितकं एका रिव्होल्युशन मध्ये कापलेलं डिस्टन्स हे वाढतंय, म्हणजे त्याच्या लिनियर व्हेलॉसिटीज पण वाढतायत. वाढतात. मग लिनियर व्हेलॉसिटीज जर आपण काढल्या, लिनियर व्हेलॉसिटीज, तर v1 विल बी इक्वल टू r1 ओमेगा, v2 विल बी इक्वल टू r2 ओमेगा, एक्सेट्रा एक्सेट्रा. vn विल बी इक्वल टू rn ओमेगा. ओमेगा कॉन्स्टंट आहे, कारण आपण काय म्हटलंय की दे आर मुव्हिंग विथ अ कॉन्स्टंट अँग्युलर स्पीड. जसं की फॅन, आपण आता समजा इथे एक वरती फॅन फिरतोय डोक्यावर, तर त्याची अँग्युलर वेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, पण त्या फॅनच्या ब्लेडवरच्या वेगवेगळ्या पात्यांवरची लिनियर वेलॉसिटी वेगवेगळी आहे. पण ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी जर आपण काढली, जसं आपण लिनियर वेलॉसिटीज काढल्या तशा प्रत्येक पॉइंटच्या ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जीज जर आपण काढल्या, तर ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ द फर्स्ट पार्टिकल इज हाफ m1 v1 स्क्वेअर इज इक्वल टू हाफ m1 v1 किती आहे आपण लिहिलं, r1 ओमेगा ना, m1 r1 स्क्वेअर ओमेगा. कायनेटिक एनर्जी ऑफ सेकंड, हा हो. कायनेटिक एनर्जी ऑफ सेकंड पार्टिकल इज m2 v2 स्क्वेअर, दॅट इज हाफ m2 v2 किती आहे r2 ओमेगा, r2 स्क्वेअर, हे इथे स्क्वेअर राहील, सॉरी, r2 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर, like this. And the kinetic energy of nth particle is half mn vn square, that is half mn rn square omega square. हो की नाही? अशा n पार्टिकल्सच्या n कायनेटिक एनर्जी, आणि टोटल कायनेटिक एनर्जी किती येईल, ek, that is equal to summation of all individual kinetic energies, ek1 plus ek2 etc etc up to ekn, that is equal to हाफ ओमेगा स्क्वेअर. याच्यामध्ये कॉन्स्टंट राहील सगळ्यामध्ये, ओके नाही, कॉमन राहील सगळ्यांमध्ये हाफ ओमेगा स्क्वेअर, आणि ब्रॅकेटमध्ये काय येईल मग, m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर एक्सेट्रा एक्सेट्रा अप टू mn rn स्क्वेअर. आता स्टॅटिस्टिक्समध्ये अशा प्रकारच्या गोष्टीला हे समेशन वापरतो, हे शिकला असेल ना, इथे n नंबर ऑफ टर्म्स आहेत या सगळ्या. तर असं लिहितो आपण, समेशन i चेंजेस फ्रॉम 1 टू n, i ची व्हॅल्यू 1 टू n चेंज होईल, आणि mi ri स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर. येस. Now compare this with half mv square, analogous quantity half mv square. तर ह्याच्यामध्ये जो m जनी दाखवला आपण, त्याच्याऐवजी इथे काय क्वांटिटी आली, समेशन i फ्रॉम 1 टू n mi ri square. So this is your translational kinetic energy, E translational, and this is your rotational kinetic energy, ek rotational, आणि ही ek translational आहे. तर ek translational आणि ek rotational यांचा जर तू याच्यातली अनालॉजी जर केली, दोन्हीकडे हाफ आहे, दोन्हीकडे हाफ आहे, इकडे v स्क्वेअर आहे, इकडे ओमेगा स्क्वेअर आहे, तिकडे m आहे, त्या m च्या ठिकाणी इकडे समेशन mi ri स्क्वेअर आहे, समेशन mi ri स्क्वेअर. तर हे जे समेशन mi ri स्क्वेअर आहे, this physical quantity is called the moment of inertia of the object. This is called the moment of inertia or the rotational inertia of the object. So this is the quantity which is analogous to mass in translational motion. So summation mi ri square, small m, mi ri square, I from 1 to n,
is called moment of inertia. Moment of inertia, which is analogous to the mass of translational motion. So this quantity opposes the change in angular motion of the body, moment of inertia. आणि इफ यू लुक ॲट द फॉर्म्युला की ही जी फिजिकल क्वांटिटी आहे ती दोन गोष्टीवर डिपेंडंट आहे. एक म्हणजे मास ऑफ द पार्टिकल्स मेकिंग द ऑब्जेक्ट, दुसरं म्हणजे द डिस्टन्सेस ऑफ द पार्टिकल्स from the axis of rotation. Yes. So this quantity combines individual masses and the distribution of the masses about the given axis of rotation. For a different axis, it will again depend on the mass distribution around that axis and will be different if there is no symmetry. So during this discussion, for simplicity, we assume the object to be consisting of finite number of particles. इथे आता आपण 1, 2, 3 up to n असं म्हटलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये एखादी जर आपण आपल्या रिअल लाईफ मधली जर एखादी आपण वस्तू घेतली तर दॅट विल बी हॅव्हिंग इन्फायनाईट नंबर ऑफ पार्टिकल्स, होमोजेनियस रिजिड ऑब्जेक्ट. सो हे जे आहे ना ते याचा काय म्हणूया दुसरा अल्टरनेट फॉर्म आपण असा लिहितो. बरं या फिजिकल क्वांटिटीला आय असा सिम्बॉल आहे बरं का, मोमेंट ऑफ इनर्शिया आय. जसा मासला एम आहे तसा याला आय आहे. तर आय आपण असंही लिहितो इंटिग्रेशन r² dm. आता पुन्हा हे थोडंसं आपलं मॅथमॅटिक्सशी कॉन्फ्लिक्ट होईल कारण आपण इंटिग्रेशन शिकलो नसू अजून. इंटिग्रेशन मी तुला ना 2 व्हिडिओ पाठवेन, मी आज विचारतो मॅडमना की डिफरन्सिएशन आणि इंटिग्रेशन याचे फंडामेंटल एक्सप्लेन करणारे 2 व्हिडिओ पाठवेन, ते तू नंतर बघ. तुला आत्ता मी तुला सांगतो असं की इंटिग्रेशन इज नथिंग बट इन्फायनाईट समेशन्स. म्हणजे आता आपल्याकडे समजा एक 10च पॉईंट आहेत, तर मग MIRI म्हणजे M1R1 प्लस M2R2 प्लस M3R3 अप टू M10 R10 केला. पण जर आपल्याकडे इन्फायनाईट पॉईंट असतील तर आपण काय करणार, आणि इन्फायनाईट पॉईंट आहेत की ज्याचे एकदम व्हेरी स्मॉल मासेस आहेत. तर अशा वेळी आपण इंटिग्रेशन हा एक मॅथमॅटिकल ऑपरेटर वापरतो विच मीन्स इन्फायनाईट नंबर ऑफ ॲडिशन्स. सो दिस इंटिग्रेशन r² dm आपण तुला आठवत असेल फिजिक्समध्ये 11वीला काही आपण फर्स्ट चॅप्टर मला वाटतं का सेकंड चॅप्टर मॅथमॅटिकल मेथड्स नावाचा होता ना चॅप्टर. हो सेकंड. हां त्याच्यामध्ये आपण इंटिग्रेशन विषयी शिकलो, मेजरमेंट आणि मॅथमॅटिकल मेथड्स. त्याच्यामध्ये कॅल्क्युलस आपण थोडंसं इंट्रोड्यूस स्वतःला केलं होतं. हो बरोबर. हे बघ त्याच्यामध्ये हे सगळे डिफरन्सिएशनचे फॉर्म्युले. तर हा एकदा चॅप्टर जरी रिवाईज केलास ना, जोपर्यंत मॅथ्समध्ये होत नाही तोपर्यंत तरी चालेल. त्याच्यामध्ये इंटिग्रल कॅल्क्युलस नावाचं होतं की त्याच्यामध्ये हेच की आपण असे इन्फायनाईट स्मॉल त्याचे हिस्से केले, पार्ट केले, त्याची ॲडिशन केली, त्याला इंटिग्रेशन म्हणतात. हे काही इथे की अशा प्रकारे जेव्हा आपण इन्फायनाईट ॲडिशन करतो म्हणजेच इंटिग्रेशन करतो. तर इंटिग्रेशनचे काही फॉर्म्युले पण आपण शिकलो होतो त्याच्यामध्ये. इंटिग्रेशन x⁻n dx इज इक्वल टू x⁻n+1 अपॉन n+1. इंटिग्रेशन 1/x dx इज इक्वल टू ln of x. ln इज लॉगरिथम टू द बेस e. इंटिग्रेशन sin x dx इज मायनस cos x. इंटिग्रेशन cos x dx इज प्लस sin x. इंटिग्रेशन e⁻x dx इज e⁻x. तर हे सगळे फॉर्म्युले आपण शिकलो होतो, ते आपल्याला इथे उपयोगी पडतील हळूहळू. तर हा जो आहे की जो आत्ता आपण फॉर द काय म्हणूया आपण लिमिटेड नंबर ऑफ मास पार्टिकल समेशनची खूण वापरली, तसे जर इन्फायनाईट पार्टिकल्स असतील तर आपण इंटिग्रेशनची खूण वापरणार. आपण I इज इक्वल टू इंटिग्रेशन r² dm असं लिहिणार. दॅट मीन्स द समेशन ऑफ मास and the distance from axis of rotation for infinite small particles. The integrable mass distribution जर माहीत नसेल आपल्याला
तर आपल्याला अशा प्रकारे थिअरेटिकली मोमेंट ऑफ इनर्शिया काढता येत नाही, मात्र एक्सपेरिमेंटली आपण तो मोमेंट ऑफ इनर्शिया त्यावेळेस काढू शकतो. आता पण काही काही जे सरफेसेस आहेत ते इंटिग्रेबल असतात. तर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ युनिफॉर्म रिंग आणि युनिफॉर्म डिस्क आपण काढू शकतो. आता रिंग म्हणजे काय? An object is called a uniform ring if its mass is practically situated uniformly on a circumference of a circle. म्हणजे युनिफॉर्म रिंग म्हणजे काय, आणि मग त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढणं किती सोपं आहे, आणि त्याच्यावरनं डिस्कचं पण काढणं किती सोपं आहे, एवढंच बघून याच थांबू. तर रिंग म्हणजे काय की अशा प्रकारे एक आहे आणि त्याच्या आतमध्ये याचं 3 डायमेन्शन काढले, म्हणजे आहे सर्क्युलर ती खरी, ओके नाही. हे थोडीशी चुकली माझी, लक्षात आलं असेल पण काय मला म्हणायचं आहे ते. हो. एकदम थिन आहे, लाईक दिस, आणि दिस इज अ रिंग. Now you can say that means all the particles of this ring are at a fixed distance from axis of rotation. R. सगळे पार्ट, हे पण डिस्टन्स आर आहे, 3 डायमेन्शनल असल्यामुळे ते आपल्याला कमी वाटते, पण ॲक्च्युली ते आरच आहे. तर सगळे पार्टिकल त्याच्या आरच्या याच्यावरती हे झालेले आहेत. सो its entire mass is practically at a distance equal to r from the axis. मग हे सगळे पार्टिकल जर कन्सिडर केलं की m1, m2, m3, m4, m5, m6, m असे, तर टोटल मास किती m, हो की नाही. म्हणजे ते समेशन किंवा इंटिग्रेशन कसं होईल की mi/ri² म्हणतोय आपण त्याला, इंटिग्रेशन सॉरी समेशन mi/ri² i फ्रॉम 1 to इन्फिनिटी म्हणा, एन म्हणा, वॉट एव्हर म्हणा, इन्फिनिटी. हा आर फिक्स आहे ना सगळ्यांसाठी, हो की नाही. दॅट इज इक्वल टू समेशन एम, आणि एम पण फिक्स आहे. मग एम आय म्हणूया आणि आर म्हणूया. आर हा त्याच्या आपण बाहेर काढू शकतो. मग समेशन एम आय म्हणजे किती? समेशन एम आय म्हणजे मास ऑफ द रिंग इंटू r². सो एखाद्या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया mr², ओके नाही. ओके. पण या रिंगच्या ऐवजी एखादी डिस्क असेल तर काय फरक पडेल? इन्स्टेड ऑफ अ रिंग, नाउ वी कन्सिडर अ डिस्क अँड वी वॉन्ट टू मेजर द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ डिस्क. व्हॉट इज अ डिस्क? डिस्क इज अ सर्क्युलर प्लेट, अशा प्रकारे आहे ती डिस्क. ठीक आहे. आता सगळे पॉइंट काय आर या अंतरावर नाही आहेत ना, हो की नाही. They are at different distances. So how can we find the moment of inertia of a disk? Disk is a 2-dimensional circular object having negligible thickness. It is said to be uniform if the mass per unit area and its composition is same throughout. Let us consider its mass density. म्हणजे मास डेन्सिटी याचा अर्थ काय की मास पर युनिट एरिया, is fixed because it's a uniform disk. Consider a uniform disk of mass capital M. या सगळ्या डिस्कचं मास समजा कॅपिटल एम आहे, डिस्कची रेडियस समजा कॅपिटल आर आहे. देन व्हॉट इज सिग्मा? डिस्कचं मास कॅपिटल एम आणि या डिस्कचा एरिया किती असेल? πr². हो सर. सो युअर सिग्मा इज इक्वल टू m अपॉन πr². याला काय म्हणूया आपण? सरफेस मास डेन्सिटी किंवा एरियल मास डेन्सिटी.
व्हॉल्यूम डेन्सिटी नाही आहे, ही सरफेस म्हणजे एरिया डेन्सिटी आहे. हा. As it is a uniform circular object, it can be considered of consisting of many small rings. ही जी डिस्क आहे, आपण असं कन्सिडर करू की ती इन्फायनाईट नंबर ऑफ स्मॉल डिस्कनी बनलेली आहे, की ज्याच्यातली ही एक डिस्क आहे. अशा इन्फायनाईट डिस्कनी ही अशा इन्फायनाईट रिंगनी ही डिस्क बनलेली आहे असं समजूया आपण. आता ही जी डिस्क आहे, कन्सिडर द रेडियस ऑफ दिस डिस्क टू बी स्मॉल आर. अशा 0 पासून ते कॅपिटल आर पर्यंत असतील ना डिस्क. ही इथली 0, मग ही 1, मग ही 2, मग 3, मग 4, मग 5, मग 6, मग 7 आणि शेवटी इक्वल टू कॅपिटल आर. म्हणजे 0 पासून कॅपिटल आर पर्यंत वेगवेगळ्या. आणि कन्सिडर द थिकनेस ऑफ द रिंग टू बी व्हेरी स्मॉल. लेट अस कन्सिडर इट टू बी dr. स्मॉल dr इतकं त्याची समजा थिकनेस आहे असं समजू. सो विड्थ ऑफ दिस रिंग इज स्मॉल dr विच इज सो स्मॉल that the entire ring can be considered to be at an average distance small r from the axis of rotation. So what is the area of this ring? Area of the ring. आता हा r आहे, ओके नाही, आणि बाहेरच्या सर्कलची रेडियस किती असेल, r प्लस dr. म्हणजे बघा ना, ही अशी 2 सर्कल्स आहेत असं कन्सिडर करू. आता इथे मी तुला 2 डायमेन्शनल हे दाखवतो की आउटर सर्कलची रेडियस r प्लस dr आहे, ओके नाही. मग आउटर सर्कलचा एरिया किती असेल, पाय r प्लस dr स्क्वेअर. आणि इनर सर्कलचा किती असेल, पाय आर स्क्वेअर. मग डिफरन्स इन एरिया किती असेल, लेट अस कॅल्क्युलेट. पाय आर स्क्वेअर किंवा पाय, आणि ह्याचा आपल्याला a प्लस बी नी एक्सपान्शन करायला लागेल ना. a स्क्वेअर प्लस 2ab 2rdr प्लस dr स्क्वेअर मायनस पाय आर स्क्वेअर. That is equal to pi r square plus 2 pi r dr plus pi dr square minus pi r square. Pi r square cancel झालं. That is equal to 2 pi r dr plus pi dr square. Now dr itself is very small. Now dr itself is very small. त्याचा स्क्वेअर अजून स्मॉल असेल ना. म्हणजे dr जर 10⁻³ घेतला आपण, त्याचा स्क्वेअर किती असेल, 10⁻⁶ असेल. सो दिस इज निग्लिजिबली स्मॉल. सो वी कॅन निग्लेक्ट दिस dr स्क्वेअर. मीन्स वी कॅन निग्लेक्ट द टर्म निग्लेक्टिंग पाय dr स्क्वेअर बिकॉज इट इज व्हेरी स्मॉल. मग चेंज इन एरिया किती आलं, डेल्टा एरिया 2 pi r dr. किंवा द एरिया ऑफ द डिस्क किती आलं, एरिया ऑफ द रिंग किती आलं, 2 pi r dr. एरिया ऑफ रिंग इज 2 pi r dr. So how much is the mass density sigma, which is nothing but means mass upon let us consider the mass of this ring is dm. dm Small mass. So mass upon area, so dm upon 2 pi r dr. Okay dr. So that's why the mass of the ring, dm काय कळलं, dm is the mass of ring. Mass of ring is equal to sigma 2 pi r dr. Yes, sigma 2 pi r dr. As it is a ring, the entire mass is at a distance from the axis of rotation. मग ह्या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला mr² असा लिहिता येईल का, तर येईल.
मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस रिंग, MI म्हणूया त्याला, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस रिंग. मग अशीच म्हटलं ना आपण, रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो, mr² असतो. हो ह्याचं मास आहे dm आणि डिस्टन्स फ्रॉम ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे स्मॉल r. सो ह्या स्मॉल डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे dm इंटू r². ठीक आहे. आता अशा किती डिस्क आहेत, इन्फायनाईट डिस्क आहेत. हो सगळ्यात लहान डिस्कची रेडियस किती आहे, 0. सगळ्यात मोठ्या डिस्कची रेडियस किती आहे, कॅपिटल R. आणि अशा इन्फायनाईट डिस्क आहेत की ज्यांचे मोमेंट ऑफ इनर्शियाची जर आपण ॲडिशन केली तर आपल्याला टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया मिळणार आहे. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एंटायर डिस्क I equal to इंटिग्रेशन मीन्स इन्फायनाईट ॲडिशन्स. सुरुवात कुठनं केली, 0 पासनं, शेवट कुठे केला, कॅपिटल R ला. आणि आपल्याला dm इंटू r² किंवा r² इंटू dm या सगळ्या रिंगच्या, अशा इन्फायनाईट रिंग, म्हणजे सगळ्यात स्मॉलेस्ट रिंग आहे माझी 0 रेडियसची आणि लार्जेस्ट रिंग जी आहे ती माझी कॅपिटल R रेडियसची. ह्या मधल्या सगळ्या रिंगचे मोमेंट ऑफ इनर्शिया मला ॲड करायचे आहेत. सो I इज इक्वल टू इंटिग्रेशन 0 टू कॅपिटल R स्मॉल r² इंटू dm. पण मी dm किती काढला आहे, 2πr dr. सो दॅट इज इक्वल टू फ्रॉम 0 टू कॅपिटल R dm च्या जागी मी लिहीन r², हा r² लिहिला, इंटू dm च्या जागी लिहिला मी 2 सिग्मा पाय r dr. आता हे जे इंटिग्रेशन जेव्हा करतो ना आपण, त्यातल्या ज्या कॉन्स्टंट टर्म असतात की ज्याची व्हॅल्यू बदलत नाही, त्या आपण इंटिग्रेशनच्या साईनच्या बाहेर काढू शकतो. तर माझा 2 हा कॉन्स्टंट आहे, सिग्मा म्हणजे सरफेस मास डेन्सिटी कॉन्स्टंट आहे, माझा पाय पण कॉन्स्टंट आहे, म्हणजे मी 2π सिग्मा इंटिग्रेशन साईनच्या बाहेर काढू शकतो. आणि आतमध्ये मी लिहिलं 0 टू r इंटिग्रेशनच्या r² आणि हा एक r आहे, मिळून झालं r³. ओके नाही, r² आणि तिथे r झालं r³. मग r³ dr. आता एक फॉर्म्युला मगाशी तुला 11वीच्या पुस्तकात दाखवलं होतं मी, तो फॉर्म्युला असा आहे की इंटिग्रेशन x⁻n dx इज x⁻n+1 अपॉन n+1. म्हणजे जर xचा n वा घात असेल आणि त्याला dx ने इंटिग्रेट केलं तर n च्या ऐवजी n+1 अपॉन n+1. मग तो फॉर्म्युला जर इथे अप्लाय केला तर हे काय येईल, 2π सिग्मा. आता हे इंटिग्रेशन r³ म्हणजे हा इथे n ची किंमत किती आहे, म्हणजे 3 आहे. 3+1 किती येईल, 4 डिवायडेड बाय 4. आणि कुठून ते कुठपर्यंत, 0 पासून कॅपिटल R. आता हे जेव्हा याला म्हणायचं की डेफिनेट इंटिग्रेशन, म्हणजे आपल्याला जे लिमिट माहिती आहेत इंटिग्रेशनचे, त्यावेळी काय करायचं की वरची व्हॅल्यू याच्यात भरायची, खालची व्हॅल्यू भरायची, दोघांची सबट्रॅक्शन करायची. म्हणजे I इज इक्वल टू 2π सिग्माची किंमत घालू नंतर पहिल्यांदा येईल कॅपिटल R आणि त्याचा कितवा घात, चौथा घात, कॅपिटल R⁴ अपॉन R. आणि 0 घातलं तर 0च येईल ना, -0. सो दॅट इज इक्वल टू 2π सिग्मा कॅपिटल R अपॉन 4. आणि सिग्माची व्हॅल्यू घालू आता आपण इथे. सिग्मा किती आहे माझा, सिग्मा मगाशी वरती लिहिलं मी की पाय m अपॉन πr². ओके नाही, m अपॉन πr². सिग्माची व्हॅल्यू लिहिली वरती आपण, इंटू इंटू R⁴ अपॉन 4. आता बऱ्याच गोष्टी कॅन्सल होतील, हा पाय कॅन्सल झाला इथे, 1 जार 2 जार. ओके नाही, हा r² गेला इथे आणि या चौथ्या घाताच्या ऐवजी स्क्वेअर आला. म्हणजे थोडक्यात मला I इज इक्वल टू mr² अपॉन 2 अशी छान त्याची किंमत मिळाली, किंवा 1/2 mr². सेम. म्हणजे एखादी डिस्क असेल, युनिफॉर्म डिस्क, त्या युनिफॉर्म डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो mr² अपॉन 2. आणि रिंग असेल तर नुसता mr².
कारण रिंग मध्ये ते सगळे ते त्याचे पार्टिकल आहेत ते रिंग बनवणारे ते ॲक्सिस ऑफ आणि हे फक्त त्या सेंट्रल ॲक्सिस ऑफ रोटेशनला बरं का दुसऱ्या कुठल्या ॲक्सिस ऑफ रोटेशनला आयची व्हॅल्यू चेंज होईल. हो हा बरोबर. तर त्या सेंट्रल ॲक्सिस भोवती जेव्हा रिंग फिरेल तेव्हा रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया असेल mr² आणि जर डिस्क फिरली त्या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया मात्र असेल 1/2 mr². हे या डेरिव्हेशन मधनं आपण दाखवलं. समजलं हे तू लिहिलंयस का? चालेल, हो. हा नाही आता हे ऐकतच होतो रिंग आणि डिस्कचं लिहित नंतर. हा मग ते नंतर लिहिशील. हो हो ओके चालेल आज थांबूया इथे मग. हा चालेल ठीक उद्या आहे. उद्या विचारतो विनीता मॅडमना मी की हो हो